गोंडपिंपरी चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिंपरी या तालुका मुख्यालयाचे ठिकाण असून मोठे शहर देखील आहे. मित्रांनो, गोंडपिंपरी हे स्वच्छ सुंदर चांगले शहर आहे. तर जर तुम्ही गोंडपिंपरीवरून असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि प्रत्येक गोंडपिंपरी वासेपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण येणारे व्हिडिओज तुम्हाला लगेच गोंडपिंपरीवर पार्ट 2 मिळेल. तर बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रपूर ते गोंडपिंपरी हे किमान किलोमीटर अंतर पहिलं बघून घेऊया. तर ह्या 59 किलोमीटर हे आहे गोंडपिंपरीमधलं मस्जिद. हे आहे गोंडपिंपरीतलं बसस्थानक बघू शकता मित्रांनो. या गोंडपिंपरीच्या नकाशामध्ये जास्त काही व्हिडिओ मिळाला नसल्यामुळे मी काही ॲड करू शकलो नाही. तरी चॅनलला सबस्क्राईब करा पार्ट 2 साठी. धन्यवाद.